केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत शिंदे सरकारला पाठिंबा दिल्यानंतर राज्यातील राजकारण ढवळून निघालंय। राष्ट्रवादीत उभी फूट पडलेली पाहायला मिळत आहे। याच पार्श्वभूमीवरती कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारेपरब यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे। पाहूयात। मी साहेबांसोबत अशा आशयाच्या टोप्या परिधान करत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार यांच्यासोबत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे। या प्रसंगी राष्ट्रवादी सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी, महिला शहराध्यक्ष ॲडव्होकेट सायली दुभाषी, शहराध्यक्ष देवेंद्र टेमकर, दर्शना बाबर देसाई, हिदायतुल्ला खान, जावेद शेख, राकेश नेवगी, इफ्तिकार राजगुरू आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। आदरणीय साहेबांनी काल स्पष्ट पक्षाची लाईन काही असेल हे सांगितलेलंच आहे। खरं तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे। आज गुरुपौर्णिमा आहे। आम्ही सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी गुरुपौर्णिमेनिमित्त आदरणीय साहेबांना वंदन करतो। आज साहेब यशवंतराव समाधीचं दर्शन घेणार आहेत। साहेबांचं दर्शन घेऊन, समाधीचं दर्शन घेऊन ते पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहेत। तर आम्ही सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सावंतवाडी तालुक्याचे सर्व पदाधिकारी, सर्वजण आदरणीय साहेबांसोबतच आहोत आणि त्यांच्या विचारांचा वारसा घेऊनच आम्ही पुढे काम करणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।